माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी संभाजी आरमार या संघटनेच्या कार्यालयास सदिच्छा भेट देऊन रचनात्मक कार्याची प्रशंसा केली आहे. संभाजी आरमारच्या संपर्क कार्यालयास मराठा महासंघाचे अध्यक्ष माथाडी कामगार नेते माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी नरेंद्र पाटील यांचा सत्कार केला. संभाजी आरमारच्या कार्याची आस्थेवाईकपणे चौकशी करत सर्व क्षेत्रात संघटना करत असलेल्या कामगिरीचे कौतुक करून संघटनेच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. आज सोलापूरमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या विविध कार्यक्रमाला आज ह्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये उपस्थित होतो. याचबरोबर आज स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांची पुण्यतिथीही सोलापूरमध्ये साजरी करण्यात आली. अशाच एका प्रसंगामध्ये संभाजी आरमार ही संस्था बापूंनी या ठिकाणी तयार केली आणि त्या संस्थेला आज भेट देण्याचीही संधी मला या ठिकाणी मिळाली. एकंदरच 2008 साली ही संस्था सोलापूर शहरामध्ये सुरू करून आज त्याचा कारभार सोलापूरच्या ग्रामीण भागापर्यंत खूप चांगलं पोचलेला आहे. विविध विषयावरती ही संस्था काम करते. निपक्षपाती न राजकारण आणता सामाजिक चळवळीतले त्यांचं एकंदर काम हे फार उल्लेखनीय आहे. समाजामध्ये अशाही संस्था हव्या आहेत की जे राजकारण करत नाहीत, जे जातपात धर्म करत नाहीत, परंतु आपल्या छत्रपती शिवरायांच्या आदर्शाप्रमाणे आपले छत्रपती संभाजीराजे हे आदर्श समजून सगळ्या समाजाला घेऊन काम करतात आणि समाजाच्या आडीनडीला उपस्थित राहतात. हेच उल्लेखनीय काम आहे. मी त्यांना या त्यांच्या कार्याला त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. यावेळी माजी नगरसेवक अनंत जाधव, राम जाधव, किरण पवार, ललित धावणे, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, अभियंता पतसंस्थेचे माजी संचालक सतीश भोसले, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, जिल्हा प्रमुख गजानन जमदाळे, शहर प्रमुख शशिकांत शिंदे, उपशहर प्रमुख सागर ढगे, प्राध्यापक गिरीश देवकते, विद्यार्थी प्रमुख सोमनाथ मस्के, गिरीश जवळकर, विकी ठेंगले, अंबादास करे उपस्थित होते.